मित्रांनो, यावेळेस आपण पाहणार आहोत आमची देवकुंडची सफर. एवढंच बाजार आपलं, जास्त झोपू पण नको. किती सुंदर असा रोड, अशक्य आणि सुंदर असा रोड आपल्या समोर आहे. लय भारी होती माझ्या. आम्ही इथे फोटो सेशनसाठी थांबलेलो आहोत. तुम्ही पाहत असाल एक छोटासा धबधबा ताम्हिणी घाटात. असे खूप सारे धबधबे तुम्हाला पाहायला मिळतील. देवकुंडला जाण्यासाठी तुम्हाला बिरा या गावी पोचावे लागते. पुण्यापासून बिरा हे गाव जवळपास 100 किलोमीटर अंतरावर आहे. बिरा गावात पोहोचल्यानंतर तुम्हाला देवकुंडला पोहोचण्यासाठी जवळपास 2 तासाची ट्रेकिंग करावी लागते. बिरा गावात पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. देवकुंडला जाण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी 50 रुपये एंट्री फी लागेल. काय कसला भारी व्ह्यू आहे. आता आपण देवकुंडच्या जवळ आलेलो आहोत. बिरा गावात या 2 डोंगराच्या मध्ये देवकुंड आहे. तिथं तुम्ही ढग एवढा खाली होतात का? हेच कुठली कुंडलिका? नाही रे, लांब आहे ना कुंडलिका. इथं जवळ कुठे? हे मध्ये आहे कुंडलिका. बघ एक काय माहिती असेल, पण मी लोक चालू केलं आहे. हा, पण असं नको व्हायला की आपला सीलॉक होईल. चालू केलाय तयार राहा काहीतरी अपशकुनीला. बापरे. आता आपण बिरागाव पार्किंग पॉइंटला आलेलो आहोत. आता इथनं आपल्याला 2 तासाची ट्रेक करायची आहे. मी आता व्ह्यू बघतच असाल किती भारी आहे. वाव, व्हॅलीमध्ये ढग पण आलेले आहेत. पावसाळ्यात तुम्ही देवकुंडाला जाणार असाल तर शक्यतो लवकरात लवकर एक जवळपास सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत बिरा गावात पोहोचा. कारण पावसाळ्यात दुपारी 3 नंतरनं देवकुंडाला जायला बंदी घालतात. आपल्याला या लाकडी पुलावर पुन्हा एकदा प्रत्येकी 25 रुपये एंट्री फी भरावी लागणार आहे. आपण आता जवळ आलेलो आहेत धबधबाच्या. जवळ आलो ना आपण आता.
आपण आलेलो आहोत देवकुंड धबधब्याजवळ. आलो आलो. पाण्याचा प्रवाह खूपच जास्त आहे, तुम्ही पाहतच असाल. करा काय माहित.